नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण पाहणार आहे रव्याची खीर। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी लागणारे साहित्य 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे, म्हणजे 2 चमचे रवा आहे आणि साखर आहे। ही साखर 3 चमचे, ही थोडी वाटी मोठी आहे। वेलची जायफळ पूड आहे, सुकं खोबरं एकदम पातळ किसून घेतलेलं आहे, मनुके आहेत, बदाम काजू आहेत आणि देशी तूप आहे। हे म्हशीचं दूध आहे 1/2 लिटर, मी गरम करत ठेवलेलं आहे। तर मी आता हे दुसऱ्या गॅसवर ठेवते। मी पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि दूध पलीकडच्या गॅसवर मी गरम करत ठेवलेलं आहे। तर आपण पॅनमध्ये तूप घालून घेऊया। हे देशी गाईचं तूप आहे, गरम होऊन देऊया। तूप बघा आपलं चांगलं गरम झालेलं आहे। ह्याच्यामध्ये आपण हा रवा चांगला भाजून घेऊया। बारीक गॅसवर चांगला भाजून घ्यायचा। आपल्याला काय रवा जास्त लाल बिल करायचा नाही आहे, नुसता हलकासा असा भाजून घ्यायचा आहे एकसारखं। बघा आता मी हे हलवत राहिलेलं आहे। तर गॅस बारीकच आहे, बारीक गॅसवर चांगला भाजून घ्यायचा। आता ह्याच्यामध्ये मी बदाम काजू टाकून घेते। हे बघा, सुक्कं खोबरं। ही ना श्रावण महिन्याचा सोमवार असे सोडायसाठी, उपास सोडायसाठी पहिली ही जुनी रेसिपी आहे की रव्याची खीर बनवून खातात उपास सोडायसाठी। तर ही मी एकदम साध्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे। जर मी बनवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि कमेंट करा मला। आता ह्याच्यामध्ये मनुके, आता हे मी खाली उतरून घेते। बघा आपला रवा चांगला भाजलेला आहे। हे पॅन बघा मी खाली उतरून घेतलेला आहे। हा गरम असल्यामुळे ना जरा हलवतच राहायचं, नाही तर आपला रवा ना जळल लाल होईल असा, तर हलवत राहायचं। आता मी दूध ह्या गॅसवर ठेवलेलं आहे। त्याच्यामध्ये बघा तुमच्या गोडीप्रमाणे साखर टाका आणि ही वेलची जायफळ पूड आहे, चांगलं मिक्स करून घेते। आणि ह्याला जरा आपण उकळी फुटून देऊया। आपलं बघा दूध चांगलं उकळलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपण हा भाजलेला रवा आपण हे टाकून घेऊया। हलवत राहायचं, नाही तर वर येतं असं। आणि कमी टाकायचा रवा, कारण ही जर खीर थंड झाली ना रव्याची तर एकदम घट्ट होते। त्यामुळे ही 1/2 लिटरला मी हे 2 चमचे टाकलेले आहेत बघा। आणि ज्यावेळेस आपण जेवाय बसू ना त्यावेळेस हे करायचं, पण एवढी चवीला छान लागते ना, एकदम टेस्टी। आता ही जर असं एकसारखं हलवत राहायचं, चांगलं शिजवून द्यायचा। रवा आपला चांगला शिजला पाहिजे ह्याच्यामध्ये। हे बघा एकसारखे मी आता 2 ते 3 मिनटं झालं मी हलवत आलेली आहे आणि ही आपली रव्याची खीर झालेली आहे बघा अशी, एवढी घट्ट प्रमाणात। आता ही जर थंड झाली तर अजून घट्ट होणार, त्यासाठी ना गरम गरम बनवायची। सगळं साहित्य टाकून उकळून घ्यायचं आणि ज्यावेळेस आपण जेवाय बसणार आहे त्याच्या अगोदर 2 मिनटं बनवायची। आता ही मी खाली उतरून घेते। हे बघा आपली रव्याची खीर इतकी छान झालेली आहे आणि इतका छान वास सुटलेला आहे। जर ही माझी रव्याची रेसिपी जर खीरीची आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।